नमस्कार दोस्तांनो, राम आदित्य या मराठी ब्लॉगमध्ये मी पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर दोस्तांनो, राम आदित्य ब्लॉग म्हणजे हा आहे राम आणि हा आहे आदित्य. तर हा माझा छोटा मुलगा आदित्य आणि हा रामदास. तर आमची मिसेस त्यांना घेऊन बसले. आता रात्रीची वेळ आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी आता आमचा जेवणाचा टाईम झाला आहे मित्रांनो. दिवसभरची कामं आम्ही उरकून आणि आता रात्री जेवणाचा जो टाईम असतो आमचा हा साधारणतः 9-8:30 या दरम्यानचा असतो मित्रांनो. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत मित्रांनो. बघा तिकडं आमचा स्वयंपाक पण रेडी आहे मित्रांनो. आणि आता आम्ही जेवायला बसतो मित्रांनो. तर आमचा आहार कशा प्रकारे असतोय, सर्वसाधारण असणारा आहार तर मी आता आपल्यासमोर मित्रांनो दाखवतोय. तर जो बघा आदित्य बघतोय आपल्याकडं, तर तो छोटा आहे मित्रांनो. तो आता जवळजवळ 4 ते 5 महिन्याचा आहे. आणि रामदासला पण झोप येऊ राहिले मित्रांनो. आता मग त्याच्यामुळे आम्ही जेवायला बसतो मित्रांनो आता लगेच. तर बघूया आपण आता आम्ही कसं प्रकारे आमचं जेवण असते, सर्वसाधारण जेवण चुलीवर बनवलेलं आणि गावरान पद्धतीचे जेवण. तर मित्रांनो अशा प्रकारे आमची जेवणाची पंगत बसली. आता स्वयंपाक झाला आहे. तर आम्ही या ठिकाणी आता जेवायला बसलो मित्रांनो. जो बघा रामदास पण तिथं जेवायला बसला मित्रांनो. रामदास पण जेव राहिला मित्रांनो. तो भाकर खात नाही, तो फक्त भातच खातोय. आणि या जेवणामध्ये आमच्या अशा प्रकारचा आमचा आहार असतो मित्रांनो. मागच्या वेळा दाखवला आहे. इकडे आमची मिसेस वगैरे जेवायला बसलात मित्रांनो सगळे. तर हे बघा आपण पाहू शकतात मित्रांनो. त्या कढईमध्ये तिकडे कढई तिथं आम्ही डाळ घातली. उडगीची डाळ आहे मित्रांनो, भात. आणि हे बघा आज आम्ही या ठिकाणी मेथीची भाजी बनवली. बाजरीची भाकर चुलीवरती भाजलेली, आहारावरती भाजलेली बाजरीची भाकर. आणि सर्वच आमचं स्वयंपाक तिकडे चुल आहे मित्रांनो, त्या चुलीकडे असते मित्रांनो. आणि हे आहे आपलं दही. गावरान म्हणजे दही असते आमच्याकडे. मग कधी कधी आम्ही आमच्या आहारात असते ते. तर हे बघा हे दही आहे मित्रांनो इथं. आणि या ठिकाणी आता आदित्य झोपलाय. मग आम्ही आता जेवायला बसलो मित्रांनो. ते बघा त्या साईडला. तर रामदास पण जेवू राहिला मित्रांनो. इथं तांबे आमचं पाणी वगैरे. आणि अशा प्रकारचं हे गावरान आमचं साधा आणि सोपा स्वयंपाक आणि अतिशय रुचकर लागणारं, चविष्ट लागणारं स्वयंपाक मित्रांनो. तर मित्रांनो बरेच दिवस झाले मी आपल्याला कुठलाही व्हिडिओ शेव नव्हता केला आपल्यासाठी. कुठलाही व्हिडिओ टाकला नव्हता आमच्या ब्लॉगमध्ये. तर काही कारणास्तव नाही मित्रांनो टाकला. तर कालही टाकला होता आणि आजही टाकला. आता जशी वेळ भेटेल मित्रांनो तसा मी आपल्यासाठी व्हिडिओ तयार करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आता हे जेवण झाल्यानंतर आम्ही विश्रांती घेऊ, झोपू मित्रांनो. कारण आता रात्रीचे 9 ते 9:30 वाजतील. आमचा हाच जेवणाचा टाईम असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे हे आमचं गावरान जेवण असतंय. तर मित्रांनो आमच्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करत चला मित्रांनो. तर या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना शुभरात्री. कारण आता रात्रीची वेळ आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आपल्याला आम्ही सकाळच्या वेळेला अपलोड करत असतो मित्रांनो. तर पुन्हा एकदा सर्वांना जय महाराष्ट्र आणि सर्वांना धन्यवाद देतो.